नमस्कार. मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि सगळ्यांच्या आवडीची आणि माझ्याही आवडीची उपवासाची खिचडी म्हणजे साबुदाण्याची खिचडी आपल्याला बनवायची आहे. फक्त गंमत अशी असते की साबुदाणा खिचडी परफेक्ट जमणं तसा साधा प्रकार आहे, पण तो परफेक्ट कधी होतो? दाणे व्यवस्थित भाजले असतील तर, साबुदाणा छान भिजला असेल तर. नाही तर होतं काय की कित्येक वेळा कोणी कच्च्या दाण्यांचीच बनवून घेतं, कोणी असं करतं की दाणे भाजतं पण त्याची सालं काढत नाही, आणि कोणी साबुदाणा भिजवताना गडबड करतं. ते हे सगळे प्रकार जे आहेत ते आपल्याला सॉल्व करायचे आहेत आजच्या भागामध्ये. सगळ्यात पहिले आपण दाणे कसे भाजतात ते पाहू. आणि त्यासाठी काय करायचं, दाणे घ्यायचे. हे मी सांगत असतो की लोखंडाच्या कढईचा वापर करा, त्याच्यामुळे दाणे इतके छान व्यवस्थित भाजले जातात. याला एक काम करायचं, आपल्याला थोडं पाणी घ्यायचं आणि ते दाण्यांवर शिंपडायचं. एकतर आपण याच्यात भाजू शकतो किंवा म्हणजे कढईमध्ये. दुसरा प्रकार जो आहे तो आपण मायक्रोवेव्ह ओव्हनला करू शकतो. तिसरा प्रकार तुम्ही सूर्यचूल जर तुमच्याकडे असेल, सोलर कुकर, त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. आणि त्याच्यामध्ये इतके सुंदर व्यवस्थित दाणे भाजले जातात की कुठेही काळे पडत नाही आणि कुठेही जास्त जळत नाही. मंद आचेवर व्यवस्थित भाजले जातात. अर्थात त्यासाठी सूर्यचूल तुमच्याकडे असावी, आणि नसेल आणि तुमच्याकडे जर सोय असेल तर माझी मनापासून इच्छा आहे की तुम्ही एक सूर्यचूल नक्की विकत घ्या, सबसिडी पण आहे त्याला. आता हे भिजलेले दाणे कढईत घालायचे आणि याला छान व्यवस्थित भाजून काढायचं. मंद आचेवर याला आपल्याला भाजायचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल की या गृहस्थांनी हे दाणे का भिजवले? याला कारण आहे शास्त्रीय. गंमत अशी असते की टर्फल असल्यामुळे, टर्फल डिरेक्टली तुम्ही कढईत घातल्यानंतर लगेच ते जळतं आणि कित्येक वेळा ते निघतही नाही आणि दाणा जळतो. आणि म्हणून पाणी जर असेल तर ते पाण्यामुळे थोडंसं मऊ पडतं आणि डिरेक्टली हीट त्याला पोचत नाही आणि मंद आचेवर हा दाणा भाजला जातो. आता तुम्ही बघा याचा आवाज कसा येतो आणि दाणे कसे फुगतात. आता याच पद्धतीने खारे दाणे सुद्धा होतात. म्हणजे असं की आत्ता आपण नुसतंच पाणी लावलं, पण खारे दाणे जेव्हा आपण करतो तर मिठाच्या पाण्यामध्ये दाणे जे असतात ते कमीत कमी अर्धा तास तुम्ही भिजवून ठेवायचे असतात. नंतर त्याला छान निथळू द्यायचं पाणी, आणि नंतर त्याला मंद आचेवर भाजायचं. आणि मग काही लोक साला सकटच त्याला खारवतात आणि काही लोक मग त्याला सोलतात. मग दॅट इज अप टू यू. आता मी गॅस बंद केला आहे आणि जी काय लोखंडाची गरमी आहे त्याच्यावरच हे दाणे भाजणार आहे. या प्लेटमध्ये घ्यायचे आणि नंतर हळूवार हाताने याला त्याची सालं काढायची आहे. लहानपणीची एक गंमत सांगतो तुम्हाला की आत्ता तरी आपण मिक्सरमध्ये दाणे बारीक करतो, पण पूर्वी असं एक मशीन होतं बघा. त्याला असा रोल होता स्टीलचा आणि त्याला छिद्र केलेले होते. आणि त्या एवढूसं असं मशीन होतं, त्याच्यात दाणे घालायचे आणि ते मशीन फिरवायचं. एकदम असं जाडसर कूट तयार व्हायचं. खरं सांगू का की तसं पाहिलं तर दाण्याचं कूट माझ्याकडे रेडी आहे. म्हणजे अगदी 2 मिनिटात तुम्हाला खिचडी बनवून दाखवू शकलो असतो. पण शास्त्रोक्त पद्धतीने खिचडी तुम्ही बनवावी आणि ती खिचडी खाल्ल्यानंतर तुमच्या घरच्या मंडळींनी म्हणाला वाह क्या बात आहे, म्हणून हा सगळा खटाटोप. बरं, हा एक प्रकार झाला. दुसरा एक प्रकार तुम्हाला सांगतो की वाटी येस. दुसरा प्रकार असा असतो की काही लोकांना रुमालामध्ये हे दाणे असे आपटतात आणि तो करतात. तिसरा हा प्रकार की यांनी दाणे एकाचे 2 सुद्धा होतात आणि सोबत सालं सुद्धा निघतात. खिचडीचा एक महत्त्वाचा पार्ट संपला की दाणे आपण भाजले, त्याचे सालं काढले. आता त्याला कुठून घेऊ? पण साबुदाणा जर छान भिजला नाही तर खिचडीत मजा येणार नाही. आणि त्यासाठी काय करायचं की साबुदाणा जो आहे तो साबुदाणा व्यवस्थित घ्यायचा, त्यामध्ये पाणी, साबुदाणा साधारण एक 2-3 तास आधी भिजवायचा. आणि साबुदाण्यामध्ये साधारण एक बोटाचं जे पेर असतं त्याच्या अर्ध बुडेल एवढं पाणी घालायचं आणि ते पाणी आपल्याला लगेच काढून टाकायचं. त्यातलं पाणी सगळं निथळू द्यायचं. भिजवल्यानंतर 2-2.5 तासांनी असा सुंदर दाणेदार साबुदाणा तयार होतो. आत्ता खिचडी, त्यासाठी आता मी 2 प्रकारे तुम्ही खिचडी बनवू शकता. एकतर हे मी आत्ता तूप घेतलं आहे, तुपात किंवा शेंगदाणे तेलात. काही लोकांना शेंगदाणे तेल चालत नाही तर त्यांनी
तुपात बनवायची. आपलं तूप तापताय तोपर्यंत तुम्ही काय करायचं, हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजूला घंटी आहे ना, ती घंटी वाजवायची. ती कशी वाजवायची ती आम्ही वाजवू. फक्त तुम्ही त्या घंटीवर बोट ठेवलं की जेव्हाही नवीन एपिसोड येईल ती घंटी वाजल्यानंतर तुम्हाला समजेल, अरे मास्टर रेसिपी आली रे बाबा. खिचडी बरोबर एक तर उकडलेला बटाटा घालतात, पण त्यापेक्षा बटाट्याच्या जर काचऱ्या घातल्या सालासकट तर त्याची मजा वेगळी येतो साहेब. येस, चॉपिंग बोर्ड, बटाटा, एकाचे 2 आणि 2चे 4, पण 4 नाही आपण 10-12 करू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जिरे, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, साबुदाणा. साबुदाणा आणि दाण्याचं प्रमाण जे असेल ते साधारण 60-40 असेल. म्हणजे 60 साबुदाणा असेल तर दाणे 40% असतील. आणि दाणे बारीक करताना सुद्धा तुम्ही बघत असाल की असे थोडे जाडसर, म्हणजे दाणा दिसला पाहिजे, त्याची पावडरही झाली पाहिजे. लिंबाचा रस, थोडी साखर, चवीनुसार थोडंसं मीठ. चला हिला आता झाकून ठेवू आपण, गॅस बंद. आणि तोपर्यंत आपण एक छान याची चटणी करू. आणि चटणीसाठी हिरवी मिरची ती आपल्याला भाजून घ्यायची. आता या ज्या मिरच्या आहेत भाजलेल्या हे आपल्याला ठेचून घ्यायच्या. थोडंसं मीठ, साखर, भाजलेलं जिरं, याला आपल्याला फक्त ठेचून घ्यायचं आहे. काढूयात दही, कोथिंबीर, चटणीचा एक प्रकार झाला. अजून एक दाखवू, सांगा ना मग, दाखवतो. येस, दही, दह्याचं पाणीसुद्धा यात घेईन मी थोडंसं. आणि याला थोडंसं आता मी घोटून घेणार आहे. साखर थोडी जास्त, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, दाण्याचं कूट. आता बाजूची जी चटणी आहे ती तिखट आहे. आपण याला तिखट नाही करू, याला असंच. येस, आणि त्यावर थोडी कोथिंबीर, उपवासाची खिचडी हा असा प्रकार आहे की जो शास्त्रशुद्ध पद्धतीने जर तयार केला तर उत्तमच लागेल. तर उपवासाची खिचडी तयार करा. केल्यानंतर कशी लागली ते आम्हाला कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मास्टर रेसिपीज.